मंडळी, मी प्रीतिया कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. आणि माझ्या चॅनलबद्दल सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ तसेच टुरिस्ट प्लेस असतात महाराष्ट्र राज्याबाहेरचे. तर नक्की एकदा जॉईन व्हा, कोकणातले छान कल्चर पहा आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील पहा. म्हणजे कसं तुम्ही आता कुठे कुठे फिरायला जाता, वेकेशन प्लॅन काढता, तर तेव्हाही तुम्हाला जायला मिळेल. आणि हाय समर्थ, हाय प्रिया के, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. प्लीज पटापट करा. हाय ओमकार दादा, नमस्कार, कसा आहेस तू? हाय समर्थ, समर्थ म्हणतोय हाय ओमकार भाऊ. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. ओमकार दादा, कसा आहेस तू? हॅलो. तुझी झाली शिफ्टिंग? कोल्हापूरला पोहोचलास का? प्लीज मंडळी डबल टॅप करा. समर्थ म्हणतोय ते हावडा मेलमध्ये मला करमला नव्हतं. ओके. ओमकार म्हणतोय कशी आहेस ताई? मस्त आहे ओमकार दादा, तू कसा आहेस? तू कसा आहेस नक्की सांग. प्लीज मंडळी कमेंट करा, लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. संतोष दादा म्हणतायत नमस्कार मंडळी, नमस्कार. मी प्रीतिया कोकणची माणसं साधी बोळी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. समर्थ म्हणते अरे ओमकार दादा, आम्ही सगळे बरे, फक्त तू लाईव्ह मध्ये येत नाही. समर्थ म्हणतोय ओमकार तुला की आम्ही सगळे बरे आहोत पण तू लाईव्ह मध्ये येत नाही. ओमकार दादा म्हणतात मी आहे बारामती. बारामतीला गेला का? ओके, सॉरी सॉरी, ते आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांचं देहांत झालं आहे, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला देव काय म्हणतात ते, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच आपण प्रार्थना करू शकतो देवाकडे. संतोष दादा म्हणतात येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. संतोष दादा. ओमकार दादा अरे आज अजित पवार वारले ना? हो, आम्हाला कळलं, न्यूजमध्ये कळलं मला ते सकाळीच. तिकडे आहेस का तू आता? तिकडे आहेस का बारामतीला? ते हो हो हो, 4 दिवस सुट्टी नॉट. हा, तुम्हाला तर 4 दिवस सुट्टी नसणार ना? पोलिसांना सुट्टी कधीच असते, कधीच नसते. ओमकार म्हणतोय हो दादा, सगळीकडे आहे न्यूजला. हा, सगळीकडे न्यूजला दाखवत आहेत. त्यांचं प्लेन क्रॅश झालं ना. प्लीज मंडळी डबल टॅप करा, कुठून आहात ते सांगा आणि जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला.
समर्थ म्हणतोय म्हणजे ते मुंबईला जात होते अजित पवार. ओके ओके मंडळी, डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय तेही सांगा. हे गाईज, कमेंट फास्ट करा लवकरात लवकर आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. समर्थमध्ये न्यूज आहे, मोबाईलमध्ये लाईव्ह. हो रे, सगळ्या चॅनलमध्ये आता तेच असणार आहे. चॅनलला काय ब्रेकिंग न्यूजच पाहिजे असते. संदेश दादा म्हणताय काय खातोस? मी जिरा, बडीशेप, तीळ याचं सगळं मिश्रण मी चगळत असते दिवसभर, थोडा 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 थोडा. संदेश दादा स्वागत असेल. आली मी 2 मिनिटात. समर्थ म्हणतोय हे गाईज टार्गेट कोकणची माणसं साधी बोळी. ओके, तुझी पिन करते मेसेज. संदेश दादा कशाला होता ही? संदेश दादा असाच हो, म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. हो, बडीशेप म्हणा, जिरा म्हणा, हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. पोट वगैरे साफ होता, पोटदुखी वगैरे होत नाही. इकडे थंडी पण जास्त आहे ना, त्यामुळे मध्ये मध्ये खाल्लं की जरा शरीरात हिट राहता. सत्यम सोनावणे, हाय सत्यम भाई. हाय काकू, बिग फॅन, लाईक नंबर 10. ओके, अरे वा, तू 10ला पोचला. काय रे भावा. ओके सत्यम काका, जय हिंद. समर्थ म्हणते आता 2-3 दिवस नंतर जाणार आहे खटुश्यामला. वा वा, आम्हाला पण घेऊन जा. संदेश दादा म्हणते मस्त, गुड. थँक्यू. सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. डबल टॅप अजून झालं नाहीये, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. तुम्हाला सर्वांना सांगावं लागतं, तुम्ही तर रोजची माणसं आहात, तरी पण सांगावं लागतंय मला की डबल टॅप करा मंडळी. प्लीज डबल टॅप करा. सत्यम दादा म्हणते डबल टॅप. कधी पण ये की आमच्या सोबत. नक्की समर्थ घेऊन जा मला पण कधी पण फिरायला. ओके. संदेश दादा म्हणते जेवण झालं काय? जेवण तर झालंय, पण मिस्टरांची ड्युटी त्यामुळे ते गेले जेवून. कुशी जेवली, परी अभ्यास करते. तिची तब्येत बरी नसल्यामुळे शाळेत नाही पाठवलं, त्यामुळे ती अभ्यास करते. सत्यम दादा म्हणतोय नाही करणार का? पटकन कर, चालणार नाही तसं. समर्थ म्हणते मी आताशी उठलोय, दात नाही घासले, नाशिक रोडला 4 वाजता पोचलो मी. ओके, मग आता काय जेवणार कधी? संदेश आता मालवणी का? संदेश दादा आता मालवणी का? प्लीज कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला लाईक करा. 10 लाईक करणार का? लवकरात लवकर करा मंडळी. संदेश दादा म्हणतात बोला. नवीन राठोड म्हणतोय कसा काय कोकणची चेडू? मी मस्त असे कोकणचा चेडू, तू कसं असय? तू कसा आहेस नवीन? संदेश दादा तुम्ही जेवलात का? समर्थ म्हणते उद्या मालवणी एक्सप्रेसला ड्रायव्हिंग करायची आहे. हरे राम हरे कृष्ण. मालवणीत बोल
बोला. येस येस, मालवणीत बोलू का? संदेश दादा काय करतास? बरे असाय मग? बरे असाय? नवीन दादा बोलतोय मी खूप छान आला. ओ का, तू खूप छान आला का? मी पण खूप छान आली. संदेश दादा म्हणतात हो. होय म्हणा. तुम्ही मालवणीत का बोलत नाही आज मग? मी म्हणतोय तुम्ही जेवलास काय, तर हो कशाला बोलताय? होय म्हणा. समर्थ मध्ये श्रीकृष्ण वासुदेवाय नमः. श्रीकृष्ण वासुदेवाय नमः. बोला श्रीकृष्ण वासुदेवाय नमः. संदेश दादा म्हणतात होय होय महाराजा. संदेश दादा वहिनी काय करता? नवीन दादा बोलतोय मुझे मराठी नहीं आता बोलना लेकिन सीख जाएगा मैं जल्दी. ओके नवीन भाई, तू तो जल्दी सीख जाएगा. तू मेरे लाइव पे आ रहा है, ट्यूशन ले रहा है इधर से, तो जल्दी सीख जाएगा भाई तू. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. नवीन भाई खाना खाया आपने? सत्यम दादा बोलतोय परी म्हणतात असान माझी तब्येत बरी नाही म्हणून स्कूलला नाही पाठवलं आणि घरी होमवर्क करायला लावता. मग काय, होमवर्क तर करायलाच पाहिजे. आता मार्च मध्ये परीक्षा येणार आहेत, एक्झाम सुरू होतील मार्च मध्ये. त्यामुळे आपल्याकडे कशा एप्रिल मध्ये असतात ना एक्झाम, इकडे नाही. इकडे मार्च मध्ये स्टार्टिंगला होतात आणि 1 एप्रिल पासून नवीन सिलेबस सुरू होतो नेक्स्ट स्टँडर्डचा. समर्थ म्हणते नवीन भाई तू शिक जाएगा मराठी. येस येस. नवीन भाई बोलते हाँ दीदी. नवीन भाई बोल रहा है हाँ रेल वाला भाऊ. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ म्हणतोय मेरे को हिंदी आती, मराठी आती, बिहारी आती, भोजपुरी आती, पश्चिम बंगाल भी आती, सब आती है. तू तो ऑलराउंडर है भाई रेल समर्थ भाई. तू तो ऑलराउंडर आहे. प्लीज डबल टॅप. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या लाईव्ह मध्ये तुमच्या नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचतील. समर्थ कमेंट करा लवकरात लवकर. मंडळी कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. आपल्या चॅनलला पटकन लाईक करा. नवीन बोल रहा है बिहार से आने वाली ट्रेन बंद होनी चाहिए. मुंबई में लोग गंदा करते हैं. ये यहाँ मुंबई में. ओके पता नहीं भैया क्या बोले, इसमें हम कुछ नहीं बोल सकते. संदेश दादा तुम्ही मुंबई कधी येताला अशी वहिनी म्हणता. वहिनी मुंबई काय बघू आता. मिस्टरांका म्हणते मे महिन्यात जातलो तेव्हा मुंबई फिरायला जाऊया, कारण मुंबई अजून मी फिराक नाही. मुंबईचा चर्च गेट वगैरे असा आणि तो काय तो गेटवे ऑफ इंडिया असा आणि अजून काय काय असं ना, सिद्धिविनायक मंदिर, मुंब्रा देवी, सगळं म्हाका बघूचा होता. बघू भेटता काय, जाऊचा तर असा. समर्थ म्हणते भाई तू कुछ भी बोल, बिहार की ट्रिक कभी नहीं बंद होगी, भागलपुर तो कभी नहीं बंद होगी ट्रेन. ओके नवीन भाई बोल रहा मी मिनिस्टर बनेगा तो बंद करेगा सारी ट्रेन. तो लोग आएंगे जाएंगे कैसे भाई? तू मिनिस्टर बनेगा और तू बंद करेगा तो लोग आएंगे जाएंगे कैसे? मंडळी पटापट लाईक करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. जैसे जाचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. नवीन भाई बोल रहे जीवदानी माता विरार भी है दीदी. यस यस वही सब ठिकान मुझे फिर घूमने हैं, लेकिन देखते कब मौका मिलता है. समर्थ बोलते भाई बहुत पढ़ाई करनी पड़ती है रेलवे मंत्री बनने के लिए. तो समर्थ बन जाओ रेल्वे मंत्री. मुंबई संदेश म्हणत आहे यावा खूप फिरूया ताई मुंबई. होय होय. नवीन भाई बोलतोय लालू कसे
बना फिर. प्लीज प्लीज इथं काही पॉलिटिकल बोलू नका प्लीज. पॉलिटिकल मला अजिबात आवडत नाही का इथं बोललेलं, त्यामुळे आपण आपलं छान छान बोलू, पॉलिटिकल नको. समर्थ म्हणते हम रेलवे लोगों को पायलट ही ठीक है दीदी. ये सही है, यही ठीक है. दाखव, आणून दाखव. संदेश दादा म्हणतात खुशी कशी आहे आमची. खुशी मस्त असा. खुशी मस्त असा. नवीन भाई बोलतायत प्लीज कोई हेल्प कर दीजिए इस ग्रुप में जॉब मिलते ही लौटा दूंगा प्लीज. जून तक पैसे लौटा दूंगा, मुझे 27,000 चाहिए. यहाँ मेरे पास 27 रुपये नहीं है. 27,000 कैसे देंगे. तळ कोकणातली मजा. अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. येस येस, अजितदादा पवार यांना सर्व आपल्या ग्रुपकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तळ कोकणातली मजा. थँक्यू सो मच. कसे आहात तळ कोकणातली मजा. लाईक ठोक दो. समर्थ म्हणते रुक भाई आता दात घास के. येस येस, तू दात घास के आजा. संदेश दादा खुशी कितवीत असा. खुशी LKGत असा. अजून पहिलीत जाऊक नाही, अजून 1 वर्ष असा पहिलीत जाऊक. तळ कोकणातली मजा ठोकलंय. प्लीज लाईक ठोक दो. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि छान छान कमेंट करा. कुठून बोलताय हेही सांगा. काय म्हणताय, तब्येत बरी असा. तब्येत बरी आहे का तुझी. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. 10 लाईक प्लीज. नवीन भाई बोल रहे हैं दीदी प्लीज आप हेल्प कर दीजिए, किसी को बोल दीजिए मैं मेंटली परेशान हूँ इसलिए. अरे नवीन भाई मैं कहाँ से दे दूँ, मैं तो जॉब पे ही नहीं हूँ. और जब मैं जॉब पे ही नहीं होंगी तो मुझे कोई कैसे पैसे देगा, और मैं आपको कैसे पैसे दूंगी. पैसे किसी को देते हैं जो जॉब पे रहता है, वो उनको लगता है कि ये हमारा रिटर्न कर देगा, उनको ही पैसे देते हैं ना. समर्थ बोलते क्यों भाई क्या हो गया. समर्थ जॉब पे है तो इसके पास जरूर होंगे पैसे. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी सर्वांना एक कोड विचारते, लवकरात लवकर मला सांगा. हा तार तार तारले विजापूर मारले, 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. पटकन आन्सर द्या. तार तार तारले, तार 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 तारले, विजापूर मारले. 12 वर्ष तप केले हाती हाती नाही लागले. हे बघा वरती आहे, कमेंट करा लवकरात लवकर. तू
सांग बघू. नवीन भाई, समर्थ भाऊ लेनदार परेशान कर रहे हैं. तर कोकणात तू सांग बघू. मला आन्सर येते, तुम्ही आन्सर द्या. या हमको नहीं पता. प्लीज सुलक्षा सुनक्षी प्रीमा. हाय सुनक्षी. नवीन राठौड़ म्हणतात किसी की हेल्प के लिए पैसे लिए थे, मैं पक्का जून के एंड तक दे दूंगा पूरे पैसे. भाई होते तो हम जरूर देते आपको. नवीन भाई बोल रहा है आप अफिदावित लिखा देना चाहो तो. अफिदावित. खवल्या मांजर काय कोडं होतं. तार तारले विजापूर मारले 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. सुलक्षी आप बांग्लादेश को प्यार करती हो नहीं. परत बोला. तार तारले विजापूर मारले 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. प्लीज डबल टैप ऑन मी. नवीन भाई बोलतोय आप 27,000 दे दो, मैं आपको जून तक 30,000 वापस कर दूंगा प्लीज. अरे भाई मेरे पास नहीं है रे भाई पैसे, मैं कंगाल हूँ. नवीन भाई मैं अभी सिर्फ आपको भरोसे से सकता हूँ, प्लीज हेल्प कर दीजिए. भाई होते तो मैं जरूर देती, मेरे पास है ही नहीं, मैं जॉब पे भी नहीं हूँ. खवल्या मांजर म्हणतात उमराचे फूल. ओके. समर्थ लगता है सब चले गए गूगल करने. प्लीज. एका दादानी उत्तर दिलंय, अजून बघू बाकीच्यांची उत्तर काय येत आहे. प्लीज आन्सर मी. तारले विजापूर मारले 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. भाई देखो अभी मैंने आईफोन 17 लिया. समझ भाई आप प्लीज हेल्प कर दीजिए. भाई अभी क्या करे. सब बरोबर आहे का ते सांगा. नाही मी अजून 4-5 माणसांची कमेंट येऊ दे ना, म्हणजे त्यात विनर काढायला बरं पडेल. त्यातून विनर काढायला बरं पडेल ना. प्लीज अजून कोणाला आन्सर येतंय का. खवल्या मांजरांचं एक आन्सर आलं आहे, त्यांचं बरोबर आहे की नाही ते मी सांगणार आहे. पण अजूनही कोणाकोणाचं असेल तर प्लीज सांगा पटकन, जेणेकरून आपण विजेता डिक्लेअर करायचा आहे इथला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये. प्लीज लवकरात लवकर सांगा. समर्थ म्हणते भाई पर ऐसा क्या हो गया, पैसे मांग रहा है तू. अरे हमारे पास पैसे होते तो दे देते, लेकिन हम ही कंगाल है इसलिए तो यूट्यूब चला रहे. पैसे हमें भी पैसे चाहिए, इसलिए तो हम यूट्यूब चला रहे हैं. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मेरा दूसरा सवाल उमराचे फूल. दुसरा सवाल आन्सर. खवल्या माझं मी प्रथम पारितोषिकचा विजेता घोषित करून टाका. अजून कोणाला येतंय का आन्सर. तारले विजापूर मारले 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. कोणाला आहे का आन्सर येतोय. नवीन दादा म्हणते समर्थ भाई छोटा भाई समझ के हेल्प कर दीजिए, मैं पक्का लौटाऊंगा दूंगा जून के एंड तक पूरे पैसे. किसी की हेल्प के लिए उधार लिए था, अभी जो नहीं मिल रही है इसलिए परेशान हूँ. समर्थ तुला ते हेल्प करायला सांगतोय नवीन भाई. आता आम्ही तरी काय करणार ना, आमच्याकडे पैसेच नाही तर. प्लीज मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तळ कोकणातील मज्जा यांनी उमराचे फूल म्हणून घोषित केलं आहे आन्सर. अजून बघू कोणाकोणाची आन्सर येत आहेत ती. खवल्या मांजर म्हणतायत मला लवकर सांगा तुमचे लाईक वाढणार नाही वाढणार. तुम्ही मला जर 20 लाईक्स अजून करून दिलेत तर मी तुम्हाला विजेता घोषित करणार. खवल्या मांजर. नवीन भाई बोलतोय समर्थ भाऊ करारनामा लिखवा लेना आप.
समर्थ बघ बाबा काय सांगतोय तो. समर्थ म्हणतोय उंबराचे फूल, उंबराचे फूल. अजून कोणाला आन्सर येते का? तार तार तारले विजापूर मारले, 12 वर्ष तप केले हाती नाही लागले. लवकरात लवकर कमेंट करून मला नक्की सांगा उंबराचे फूल आहे की अजून काही आहे तुमचा आन्सर आहे ते. पटापटा. मैं नवीन भाई बोल रहे हैं, मैं कोटा राजस्थान से हूँ. अच्छा, राजस्थान कोटा से हो. ओके. सागर कांबळे म्हणतायत हाय. हाय सागर दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सागर दादा तुम्हाला येतंय का? दहाचा आकडा मी पार केला आहे. समर्थ बोलतोय काय टार्गेट 20 लाईक्स, कोकणची माणसं साधी बोळी. सागर दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार दादा. प्लीज प्लीज सर्वांनी आन्सर करा. पटकन आन्सर करा. प्लीज कमेंट करा, कमेंट करा. प्रथम पारितोषिक विजेता घोषित करा, मग तुमचे 20 लाईक्स पूर्ण. मगाच्या ह्याचं कोड्याचं उत्तर होतं उंबराचे फूल आणि पहिला आन्सर दिला आहे खवल्या मांजरने. क्लॅपिंग फॉर खवल्या मांजर. क्लॅप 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 क्लॅप. तर खवल्या मांजरांनी आपल्याला पहिलं आन्सर दिला आहे. हाताचा कीड जातच नाही. हे काय उत्तर रे तुझं? काय पण उत्तर. मस्त ट्रेन चालू आहे आता उद्या. चला चला ट्रेन मध्ये बसा. मग माझी कमेंट हाईल झाली का? नाही दादा, वाचली मी तुमची. प्लीज हेल्प कर दीजिए, नहीं तो ट्रेन के आगे जाना पडेगा. नवीन बाई बाप हे बघा, लाईव्ह व्यवस्थित चाललंय, तू असं काही बोलू नकोस. खरंच आमच्याकडे पैसे असते तर आम्ही तुला दिले असते. आता प्रत्येक जण प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये असतं, टेन्शनमध्ये असतं. त्यामुळे इथं पैशाचं वगैरे आम्हाला पैसे द्या, हे द्या, प्लीज बोलू नकोस बाळा. खवल्या मांजरनी दुसरं पण आन्सर दिला आहे. सावली हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर अजून कोणाला येतंय का आन्सर? अशी कोणती जी गोष्ट आहे जी पाण्यात पडली तरी ओली होत नाही? आहे का आन्सर कोणाचं? अशी कोणती गोष्ट आहे जी पाण्यात पडली तरी ओली होत नाही? सांगता का लवकर लवकर? सावली हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे असं समर्थ पण म्हणते. खवल्या मांजर म्हणते आय एम द विनर. येस. तर खवल्या मांजर आणि समर्थ, खवल्या मांजर फर्स्ट विनर आहेत आणि समर्थ सेकंड विनर आहेत.
नवीन बाई, तू खरंच रडू नको यार. आमच्याकडे पैसे असते तर आम्ही आता यूट्यूब चालवत नाही बसलो असतो, काहीतरी बिझनेस खोलला असता. तर खरंच नाही आहेत आमच्याकडे पैसे. तू तुझ्या जवळच्या माणसांकडनं विचार, तुझ्या पप्पांकडनं वगैरे घे, कारण दुसऱ्यांकडनं घेण्यापेक्षा पप्पांकडनं वगैरे घे. मी तुला मागेच सांगितलेलं, आई वडील मदत करतात. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. प्लीज कमेंट करा. अशी कोणती गोष्ट आहे जी पाण्यात पडली तरी ओली होत नाही? लाईक डन 15 नंबर. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे तुमचं. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. प्लीज कमेंट करा, कमेंट करा. इसका आंसर मैंने मेरे को पता है दी. हाँ तुमने बोला ना. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. बेताब दिल, जब हम बूढ़े होंगे जाने कहाँ होंगे, लेकिन जहाँ होंगे वहाँ हम याद करेंगे, तुम्हें याद करेंगे जब हम बूढ़े होंगे. थँक यू बेताब दिल, आपका स्वागत है. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. गजानन दादा, जेवलात का तुम्ही? प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा. कुठून बोलताय हे सांगा. उसका आंसर परछाई होती है दी. यस यस, इसका आंसर है पर्ची. लवकरात लवकर कमेंट करा. आता सेकंड क्वेश्चन आहे. पुरुष नसून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. कोण आहे असा? प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. हु इज दिस? हु इज दिस? हु इज दिस? जल्दी जल्दी इसका आंसर दे दो. पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. हु इज दिस? यू आर, यू आर, यू आर. बेताब दिल, आंसर दीजिए. खवल्या मांजर, कुठे गेलात तुम्ही? आंसर द्या की खवले मांजर. प्लीज आंसर द्या. प्लीज प्लीज लवकर आन्सर द्या मंडळी. गोविंद पाटील यांनी आन्सर दिला आहे, कंडक्टर. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. वा वा वा, खूप छान, खूप छान. नवीन भाई बोल रहे, समर्थ भाऊ प्लीज हेल्प कर दीजिए. शी बाबा, खरंच नवीन प्लीज. गोविंद दादा, तुमचं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही फर्स्ट ह्याचे कोड्याचे फर्स्ट विजेते झाले आहात. त्याबद्दल खूप खूप स्वागत आहे तुमचं. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
तर खूप छान उत्तर दिलं आहात तुम्ही. तर पुरुष असून पर्स वापरतो, वेड्या नसून कागद फाडतो. याचा आन्सर आहे कंडक्टर. वा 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 वा. समर्थ बोलतोय उसका आंसर कंडक्टर है और रेलवे में आते हैं, बस में आते हैं. रेल्वे में नहीं आते, बस में आते हैं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, आन्सर द्या सर्वांनी. प्लीज आन्सर द्या, लाईक करत राहा. प्लीज आन्सर द्या, आन्सर द्या. प्लीज आन्सर दे दो जी, आन्सर दे दो जी. अजून कोणाला उत्तर येतंय का? लवकरात लवकर आन्सर द्या. अजून कोणाला येतंय का? पटापटा आन्सर द्या त्याचं. लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. अशी नवनवीन छान छान कोडी शोधण्यासाठी, सोडवण्यासाठी लवकरात लवकर जॉईन व्हा. चलो बताओ, कोलकाता राजधानी. समर्थ, दिल्ली की राजधानी क्या है? बताओ. दिल्ली की राजधानी कोई नहीं है. ये है दिल्ली ही राजधानी है. इन समर्थ बोलते चलो बताओ, कोलकाता की राजधानी क्या है? कोलकाता की राजधानी भी कोई नहीं है. संतोष दादा म्हणते बरं आता माका जाऊचा असा. संतोष दादा चाललास तुम्ही? आन्सर देणार नाही तुम्ही. हो, 20 लाईक केले असत. 20 लाईक तुम्ही केलास. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी होई. संतोष दादा थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. गोविंद दादा प्रश्न पूर्ण विचारला नाही. पुजारी नसून घंटी वाजवतो. नाही नाही, मला माझी आन्सर द्या. तुमची आन्सर आली की सगळ्यांची हे होतात, कॉकटेल होतं, कोण कोणाला उत्तर देत नाही. पुजारी नसून घंटी वाजवतो कंडक्टर. दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी दिली असत. ओके, खवल्या मंजर काय? संतोष दादा खवल्या मंजर. वा वा वा, थँक्यू दादा, थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी. डबल टॅप करा. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी माझे काम, कागद नाही पेन नाही, मग सांगा मी कोण? वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी माझे काम, कागद नाही पेन नाही, मग सांगा मी कोण? कोण आहे मी? प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ऐक, प्लीज कमेंट करा. कमेंट. प्लीज कमेंट करा मंडळी. लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. आज मस्त जम्मूमध्ये ऊन पडलंय आणि खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे मध्येच ऊन पडतंय, मध्येच पाऊस येतोय, थोडंसं थंडी पण लागते. गोविंद दादा म्हणतात कीबोर्ड नाही. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी माझे काम, कागद नाही पेन नाही, सांगा.
कीबोर्ड वाचायला कुठे मदत करतो, है ना? वाचायला मदत करत नाही. समर्थ पण बोलतोय कीबोर्ड कीबोर्ड नाही, कीबोर्ड तर वाचायला मदत करत नाही, लिहायला मदत करतो. पण असा एक आहे जो वाचायलाही मदत करतो आणि लिहायलाही मदत करतो. असं कोण आहे? कोणाला माहिती आहे की वाचायला आणि लिहायला? खुशी माझी जरा टोपी घेऊन ये ना, थंडी लागता. 30 लाईक्स प्लीज. समर्थ कमेंट टाक. वही कशी येऊ शकते? वही लिहायला मदत करते का? वही पण नाही आणि कागद पण नाही आहे. कागद नाही, पेन नाही, पेन्सिल नाही, असं कोण आहे? हा हे बघ. हा ठीक आहे, जेव्हा इथली टोपी दी माझी. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला मोबाईल आपण लिपी शकतो आणि वाचू शकते. नो वे. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा मंडळी, लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं. माऊस असेल. माऊस कसा? माऊस नाहीये बाळा, माऊस नाहीये गोविंद दादा. अजून कोणाला माहिती आहे का? मोबाईल आहे, मोबाईल नाही, मोबाईल पण नाहीये. काय सगळी हरताय मंडळी? हरने का नहीं जीतने का. जीतेंगे सारे हम जीतेंगे. जैसे जाचे कर्मा तैसे फळ देतो ईश्वर. पुस्तक नोवे नोवे नोवे. जगी हो तो भीतीवर क्षमा करी जीवन माझे. किशोर दादा नमस्कार. तब्येत बरी नाही का ताई? बरी आहे दादा, मस्त आहे मी, खूप छान आहे. तुम्ही कसे आहात? प्लीज लाईक करा, प्लीज डबल टॅप करा. किशोर दादा. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी माझे काम. कागद नाही, पेन नाही, सांगा मी कोण? कुशल भाटकर. चष्म्याशिवाय वाचता पण येणार नाही आणि लिहिता पण येणार नाही. येस, व्हेरी गुड. फर्स्ट विनर आहेत आपले कुशाल भाटकर. कुशल भाटकर, स्वागत आहे कुशल दादांचं. नवीन भाई दीदी आप डोरेमॉन जैसे लग रहे हो. थैंक यू, मैं हूँ डोरेमॉन. चारू दळवी म्हणतात हाय ताई. हाय चारू ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही चारू ताई? नवीन भाई. कुशल म्हणते मी जिंकलो, मला गिफ्ट द्या. तुम्हाला गिफ्ट काय भेट देऊ बाबा? काय भेट देणार तुम्हाला? चॉकलेट, कच्चा मँगो चॉकलेट. कुशल भाईला भेटतंय कच्च्या मँगोचं चॉकलेट. क्लॅपिंग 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 क्लॅपिंग. चारुताई म्हणतात मस्त. चारुताई जेवलात का तुम्ही? नवीन दादा म्हणते मैं धोकेबाज हूँ, एक दिन सबका आता है मेरा भी आ गया. नवीन भाई तू तो पहले दिन ही बोल रहा था कि तू धोखेबाज है सबको, इसलिए तो कोई पैसे नहीं दे रहा है. अब पहले ही तुमने खुद से बोला कि मैं धोखेबाज हूँ. कुशल दादा म्हणतोय मग ब्ल्यू द्या. कुशल दादा मी तर अजून ब्ल्यू नाही कोणाला दिलोय. ओमकार मालवे म्हणते डोळे नाही, डोळे नाही. ओमकार भाई डोळे नाही. वाचणे लिहिणे दोन्ही ठिकाणी माझे काम. कागद नाही, पेन नाही, सांगा बघू मी कोण? डोळे तर नाहीच. डोळे असतात पण प्रॉब्लेम झाला की मग, डोळ्यांचा जर प्रॉब्लेम झाला की मग. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कुशल दादा म्हणताय चष्मा. आन्सर इज राईट. कुशल भाईला मिळतंय कच्च्या मँगोचं एक चॉकलेट. हाय ओमकार, कसे आहेस तू? स्वागत आहे. नवीन भाई बोलते कुछ सच में, काश सच में डोरेमॉन होता तो मेरी हेल्प कर देता चोरी में.
डोरेमोन चोरी में हेल्प करता है. हाय डोरेमोन, बोलो नोबिता, क्या हुआ? समजते. हे गाईज 30 लाख फटाफट करो. कोकणची माणसं साधी बोळी. 30 लाख काय 30 लाख? प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. काय आता माणसंच येत नाही म्हणजे लाईव्हला, काय झालंय काय? लाख नाही लाईक. मग तसं बोल ना. हे गाईज 30 लाईक फटाफट करा. कोकणची माणसं साधी बोळी असं करायचं. ओ मेरा भोला है जैसे जाचे कर्मा तैसे फळ देतो ईश्वर. मंडळी मला सांगा, कोणाचा कर्मावर विश्वास आहे? आन्सर डोळे पण असू शकतो. पण मला सांग, डोळे जर खराब झाले तर मग लिहिता वाचता कसं येणार? मग त्याच्यासाठी कोण उपयोगाचा पडतो? तर चष्मा. डोळे तर आहेत पण खराब झालेत, मग उपयोगाचा कोण येणार? चष्मा. तर आन्सर इज चष्मा. गोविंद दादा क्लॅपिंग करतायत. नवीन भाई बोलतोय रेलवाला भाऊ हेल्प कर दो प्लीज. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि जॉईन व्हा. कोणाचा कर्मावर विश्वास आहे की नाही नक्की सांगा. मी धोकेबाज नहीं हूँ मुझे पर प्लीज भरोसा करो. सबसे हात जोडकर हेल्प मागता हूँ. नवीन भाई, सोशल मीडियावर तुला कोणी हेल्प करणार नाही. आता मी तुला की तुला सोशल मीडियावर कोणीही तुला हेल्प करणार नाही का? माणसं अनोळखी आहेत. आता स्वतःच्या घरातल्या माणसांवर विश्वास ठेवताना मुश्किल होतोय. तर तुला मला सांग, इथं सोशल मीडियावर तुला कोणी हेल्प करेल का? तर नाही करणार. त्यासाठी जी तुझ्या विश्वासातली माणसं आहेत त्यांच्याकडनं माग. गोविंद दादा कर्मच सर्व आहे. येस. समर्थ म्हणते हे गाईज 30 लाईक टार्गेट कोकणची माणसं साधी बोळी. ओके, हे लावते पिन. तर गोविंद दादा खरंच बोललात की कर्मच सर्व आहे. कारण कर्माचं फळ आपल्याला मिळतं आणि कर्म आपल्याला कधीच सोडून जात नाही. एक वेळ आपण आपला मृत्यू होईल पण आपल्या कर्माची फळं आपल्याला आयुष्यभर भेटत राहतात. म्हणजे ती आपल्याला नक्कीच भेटतात, हे मला सांगायचं आहे. पेन नाही टिंग टिंग. काय पेन नाही टिंग टिंग? ए समर्थ, तुला तो मेसेज करतोय ना, आन्सर दे नवीन भाई. तर कर्म म्हणजे जर आपलं कर्म चांगलं असेल ना मंडळी, तर खरंच आपल्याला खूप चांगलं आयुष्य मिळू शकतं. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवा. कोणतीही गोष्ट करताना कर्माचा विचार करा. कारण तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला खूप चांगलं आयुष्य लाभेल, खूप चांगलं माणसं लाभतील. आणि जर तुमचं कर्म चांगलं नसेल तर खरंच खूप मुश्किल आहे यापुढे जगण्यासाठी. आणि आपल्या आयुष्यातल्या पुढील अडचणींना आपल्याला खूप तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवा आणि कर्म चांगलं ठेवा. समर्थ म्हणतोय अरे यार मेरे भाई को बोला है मेरे पास पैसे नहीं है. वही तो, किसी के पास पैसे नहीं है, कैसे हम क्या करेंगे? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. तर काही लोक बघा ना मंदिरात ना पूजा करतात, खूप पूजा करतात आणि बाहेर आल्यावर एखाद्या कुत्रा असेल तर मंदिराच्या बाहेर एखादा कुत्रा असेल तर त्याला लाथेने तुडतावतात आणि मग पुढे मंदिरात जातात आणि देवा मला असं कर, मला हे दे, मला ते दे, माझ्या मुलांना सुखी ठेव. अरे पण तुम्ही आताच तर त्या कुत्र्याला लाथ मारून गेलात ना, मग तुम्हाला देव कसा चांगलं करेल आणि काय करेल तुमची कसं ऐकेल? ह्या गोष्टींचा विचार करा. कारण कर्म इज बॅक. माझी एक मैत्रीण असते ना, तर कर्म इज बॅक म्हणते. सुनीता ताई म्हणतात कर्मा इज बॅक. तर तसंच आहे, कर्म आपल्यावर फिरून येतं, चालून येतं. त्यामुळे तुम्ही वागताना बोलताना विचार करा. प्रत्येकाशी वागताना बोलताना विचार करा. म्हणजे मंदिरात आपण खरंच जातो. मला हे आवर्जून सांगावं वाटतं की आपण मंदिरात जातो, तिथं तर आपण लाडू, प्रसाद, फुलं, फळं काय नाही काय ठेवतो, पैसे ठेवतो. आणि बाहेर असलेल्या एखादी गरीब माणसं असतील, मी नाही म्हणत की म्हणजे जे यंग आहेत आणि
भीक मागतायत त्यांना तुम्ही पैसे द्या. पण एखादा म्हातारा माणूस असेल त्याला नाही होते बिचाऱ्यांना, म्हाताऱ्या वयात काय होणार ना, तर त्यांना नक्कीच काहीतरी हेल्प करा. पण आपण त्यांना तुडवून पुढे जातो किंवा एखादा कुत्रा वगैरे येतात आपल्याला काहीतरी मंदिराबाहेर काहीतरी देतील म्हणून, पण तेव्हाच आपण त्यांना लाथ मारतो, धुडकावतो, पळून लावतो आणि मंदिरात जातो की देवा मला असं कर, देवा मला तसं कर, देवा मला माझ्या ह्यांना सुखात ठेव, माझ्या ह्यांना आनंदात ठेव, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. देव नक्की तुमचं ऐकणार आहे का? नक्की ऐकणार आहे का? नक्की मला सांगा की देव तुमचं ऐकेल का? अशी तुमची जर वागणूक असेल तर देव तुम्हाला साथ देईल का? नक्की सांगा. त्यामुळे प्रत्येकाने विचार करा आणि ठरवा की आपलं कर्म आपल्याला किती पुढे नेऊ शकतं आणि किती पाठी खेचू पण शकतं. समर्थ बोलते, अरे यार, समर्थ म्हणते हे तर खरंच असतं, देव कुठल्या बी रूपात येऊ शकतो. येस, देव कुठल्याही रूपात येऊ शकतो. तुम्ही म्हणाल देव मला असं, म्हणजे जसं आपण टी व्हीमध्ये दाखवतात की सोन्याचं मुकुट, रंगबेरंगी असे ते ह्याचे कपडे घालून देव आपल्याला प्रसन्न होईल, तर नाही बाबांनो, तसं होत नाही. ह्या कलियुगात देव तुम्हाला असं भेटणार नाही, पण एखाद्याच्या रूपात तर नक्कीच भेटेल आणि तुमची परीक्षा तर त्यावेळी नक्कीच घेईल देव. त्यामुळे प्लीज, कर्म इज बॅक. त्यामुळे विचार करा. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. म्हणजेच की गोविंद दादा म्हणते, माझ्या वाचनात असे आहे की नजरेत सुद्धा पाप असते, मग ते सर्वांना कळत नाही. बाकीचे पाप दिसणारे आहेत. यू आर राईट दादा, खरंच खूप छान बोललात. खरं आहे ना ते, म्हणजे जे नजरेत पाप असतं ते दिसत नाही, पण जे म्हणजे घडतं ते पाप दिसतं, पण नजरेतलं पाप दिसत नाही. खरं आहे ते. आणि बघा ना, एखादी स्त्री असेल आणि ती खूप छान साडी नेसली आहे, तयार झाली आहे, पण एखाद्या माणसाची वाईट नजर आहे आणि त्याने निरखून व्यवस्थित पाहतो एखादा माणूस, आणि ती नजर ना त्या लेडीजला कळू शकते की हा माणूस आपल्याला किती घाणेरड्या नजरेने बघतोय. मग हे सुद्धा पापच आहे ना, की एखाद्या मातेप्रमाणे, बहिणीप्रमाणे तुम्ही एखाद्या स्त्रीला पाहताय आणि किती एकदम अशा, काय म्हणतात ते, गलिच्छ नजरेने पाहताय. फक्त वाटते की नाही बाबा, ही बाकीची पाप आहेत, मी हे तर पाप कोणाला दिसणार नाहीये, तर हे सुद्धा पाप आहे, हे मला पण माहिती आहे दादा. खरंच खूप छान बोललात. अशी पण पाप असतात जे नजरेत असतात त्यांच्या. प्लीज मंडळी डबल टॅप. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. मनी नाही भाव म्हणे के देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. देवा बाजारचा भाजीपाला नाही रे. गोविंददा, भाऊ जरा ऊन आलं.
प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बोला बोला, कमेंट करा लवकरात लवकर. गोविंद दादा तुम्ही जेवलात का? वाजले की बरं मला जाऊ द्या ना घरी. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला जॉईन व्हा. हे जे पाटी आहे ना ते जम्मू मधील टुरिस्ट प्लेस आहे. श्री बालाजी मंदिर टेम्पल आहे आणि हे टेम्पल खरंच खूप छान आहे. इथं गेल्यावर खरंच खूप छान वाटतं. गोविंद दादा म्हणतायत हो. तर हे पहा, हे बघा मी गेलेली इथं मी गेलेली गेल्या वेळी कधी गेलेलो, नोव्हेंबर काहीतरी नोव्हेंबरमध्ये गेलेलो आम्ही आणि खूप छान होतं. मस्त वाटलं, प्रसन्न वाटतं. आणि तिथला जो प्रसाद असतो ना तो म्हणजे असं मसूर असतो, अख्खा मसूर आणि त्याचं बनलेलं आणि सोबत राईस असतो. वाव! आणि गरमागरम देतात प्रसाद म्हणून खायला. त्या म्हणजे थोडंसंच खातो पण त्या प्रसादाची खूप चव भारी असते. म्हणजे प्रसादाची चव घ्यायची नसते पण ते प्रसाद खूप छान होता एकदम असा. म्हणजे थोड्यासाच खाल्ला पण पोट एवढं भरलं, म्हणजे ती श्रद्धा आहे आपली देवावरची. आणि एवढं भारी वाटलं काय सांगू, मस्त वाटलं, लय भारी. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून बोलताय हेही सांगा आणि लाईक करा पटापटा. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. ला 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 ना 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 ना. देव बाजारचा भाजीपाला नाही रे. गोविंद दादा म्हणतायत मला वाटलं त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे. नाही, हे जम्मूमध्ये आहे. इथून 15-16 किलोमीटरवर आहे जम्मूतून. याचा ब्लॉग सुद्धा माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. खूप असं मस्त शांततेत बांधलेलं देऊळ आहे. म्हणजे हायवेपासून आहे, जम्मूचा हायवेपासून ते आतमध्ये बांधलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे. बघाल तर खरंच तुम्ही कधी जर इकडे आला जम्मू काश्मीरमध्ये फिरायला तर या जम्मूमध्ये असलेले श्री बालाजी मंदिर यामध्ये नक्की भेट द्या. खूप छान आहे. खूप तिथली जी मंदिराचं जे काम आहे ना, तुम्ही बघू शकता. मंदिराचं जे काम आहे ना ते खरंच खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. कारण अशी मंदिरं आपल्याला बघायला मिळत नाही. आणि एक काय म्हणतात ते प्रतिमंदिर आहे बालाजीचं. तिथं असं हे नाही की म्हणजे बाकीच्या मंदिरातनी भेदभाव बघायला मिळतो ना, तसं मला वाटलं नाही. खूप छान वाटलं म्हणजे मी मथुरामध्ये जेव्हा गेलेली ना तेव्हा खरंच खूप असं नुसते दान करो दान करो दान करो दान करो हे असं चालतं ना, तिथं मला असं जावंसंच वाटत नाही की तुम्ही का सांगताय. आणि म्हणजे भटजी तर ना असे झोळी असं खाली काहीतरी अंतरतात. मथुरामध्ये सांगते मी, असं कुठल्या ह्याला नावं ठेवत नाही पण सांगते. आणि सांगतात आणि पैसे तिथंच मोजतात. तिथं भावी म्हणजे भक्त पैसे ठेवताय तिथं आणि ह्यांचे पैसे मोजण्याचं काम सुरू असतं. म्हणजे काय हे मला समजलं नाही की भक्ती चालू आहे की पैसे मोजणी चालू आहे, मला कळलंच नाही. समर्थ त्र्यंबकेश्वर मी नाशिकचा आहे. ओके, नाशिकचा. ला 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 ला. प्लीज कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. समर्थ म्हणतोय हे तर मात्र खरंच असतं, देव कोणत्याही रूपात येऊ शकतो. हो हो हो, आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि जो ओळखला तो भारीच. देव कधीच म्हणत नाही मला रे फुलं घाला, मला अगरबत्त्या धूप दाखवा, मला असं करा, मला तसं करा, मला लाडवाचा भोग द्या, मला ह्याचा भोग द्या, मला हे पाहिजे ते पाहिजे, कधीच नाही बोलत देव. फक्त देव काय सांगतो, तुम्ही चांगले वागा, चांगलं कर्म ठेवा, मनात चांगला विचार ठेवा, दुसऱ्याचं कधी वाईट करू नका, हेच देवाला पाहिजे, बाकी काहीच नाही. मग ते तुम्ही किती फुलं घाला, काय करा. आणि
स्वाती, हाय दीदी, हाय स्वाती ताई, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही स्वाती ताई? स्वागत आहे स्वाती ताई. प्लीज लाईक करा चॅनलला. चॅनलला लाईक करा स्वाती ताई. सबसे तेरा नाम जपूंगा है भोलेनाथाया, सबसे तेरा नाम जपूंगी है भोलेनाथाया. स्वातीताई म्हणतात छान. स्वातीताई खूप दिवसांनी आलातच नाही तुम्ही हल्ली. प्लीज मंडळी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. प्लीज सर्वांनी कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला कमेंट करा. लवकरात लवकर जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कुठून बोलताय ही सांगा. गोविंद दादा पेगविन. गोविंद दादा पेगविनचा फोटो कशाला टाकलाय? सर से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा. समर्थ म्हणतो अगं तायडे कुठे गेली? इकडेच आहे की, तुम्ही कोण बोलतच नाही की, मग काय करू की. मेरे 30 likes please, 30 like please, 30 like please, 30 like please. प्लीज लाईक करा पटापटा, डबल टॅप करा. यूपी भाई, यूपी जाना हो तो कुछ हो तो छठ पूजा या दिवाली हो, ट्रेन से नहीं जाना तो कैसे, एरोप्लेन से जाना? हम तो एरोप्लेन. गोविंद दादा म्हणते श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालकी निघाली, पालकी निघाली, पालकीत शोभते योगी राज माऊली, प्रेमाची सावली. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. नहीं नहीं बस से जाओ. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करा, डबल टॅप, डबल टॅप, डबल टॅप, डबल टॅप, डबल टॅप.
प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. प्लीज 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 डबल टॅप डबल टॅप डबल टॅप. मला सांगा, चाय प्यायचा कपाचा दांडा कोणत्या बाजूला असतो? कोणाला येतं त्यांनी सांगा. चाय पियाचा कपाचा दांडा कोणत्या बाजूला असतो? उजव्या साईडला, कानाच्या साईडला असतो. आन्सर द्या, आन्सर द्या.
सांगा सांगा कुठे असतं. थँक्यू मंडळी. बाय बाय. काळजी घ्या. बाय गोविंद दादा. थँक्यू समर्थ. बाय गोविंद दादा. थँक्यू. काळजी घ्या. बाय बाय.